साईज जे आहे ते 4 दिवसात थोडी मोठी झाली वाटत आहे. बहुतेक मला वाटतं हे मंदिर इथे एक कंपनी होती त्यांना बनवलं असं. इकडे पूर्ण यांचा टेस्ट दिसत आहे मुंग्यांचा. नमस्कार, मी सौरभ KhiRaTkar पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. आणि आज बी आपला ब्लॉग जो आहे 3:39 चालू होत आहे. कारण आपला कॅमेरा जो आहे तो चार्जिंग लावला होता मी ना, पण चार्जिंग लावला पण त्याची बटनच ऑन नाही केली सकाळी. आणि काल रात्री व्हिडिओ एडिट करत बसलो तर उठासाठी आपल्याला 10 वाजून गेले. त्याच्यानंतर मग पाहिला कॅमेरा आपला तर त्याची पूर्ण बॅटरी जी आहे ते डेड होऊन होती. तर मग चार्जिंग लावला त्याला आणि बटन चालू नाही केली. मी म्हटलं आता होऊन जाईन 1-2 घंट्यात. मग जाऊन पाहिलं काही वेळात 1-2 घंट्यात तर बटनच नाही चालू केली होती. पुरा गेम होऊन गेला आपला. काही विषय नाही, तरी पण जाऊ द्या. तर आजचा हा दिवस इथून सुरुवात करू आजच्या दिवसाला आपण. तर चला मग आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही कंटिन्यू बघा. तर आज पण आपण चाललो आपल्या घराच्या पाठीमागं काहीतरी खोज करायसाठी. आणि त्या दिवशी आपण जे पिल्लू बघितले होते पक्षीचे, आता ते जाऊन बघू. थोडे झाले आता मोठे, कारण 3-4 दिवस होत आहे त्या ब्लॉग अपलोड होऊन. तर बघू आपण इथं जवळपासच आहे त्या झाडावर. त्यांची मम्मी कुठेतरी गेली वाटते चरासाठी. आणि ते पिल्लू थोडे मोठे दिसत आहे मला इथून, पण तुम्हाला नसेल दिसत तर आपला कॅमेरा त्यांच्या घेऊन जाऊ आपण. आता काटे मोठा असते. आणि साईज जे आहे ते 4 दिवसात थोडी मोठी झाली वाटत आहे. पहिलं बघितलं होतं आपण तर खूप लहान होते. 4-5 दिवसा पहिला आपण व्हिडिओ बनवला होता तिथं बहुत लहान होते, म्हणजे छोटेच होते. आता थोडी त्यांची साईज जी आहे थोडी मोठी झाली. आणि जास्त दिवस नाही लागत वाटते या पक्षीले, म्हणजे 15-20 दिवसातच त्यांना उडण्याजोगते बनते वाटते ते. आता तेवढं मला आयडिया नाही. मी एखाद्यानं विचारलं होतं, त्यानं मला असं सांगितलं होतं. तर जाऊ दे, यायचा विषय संपला. आता आपला विषय आहे तिकडं जायचं आहे आपल्याला मागं. आणि बघू आता आज काही नवीन भेटते का आपल्याला जंगलामध्ये. भेटलं तर ठीक आहे, नाही तर काही विषय नाही. आपल्या समोर आहे नागाचं मंदिर. पुष्कळ दिवसापासून आहे इथे. आणि बहुतेक मला वाटतं हे मंदिर इथे एक कंपनी होती त्यांना बनवलं असं. आणि आजूबाजूला पूर्ण दूरपर्यंत प्लेन मैदान आहे. आपलं घर जे आहे म्हणजे घर तिकडून चालू होते समोरून. आणि इकडं ते रिद्धिनगरी आहे, तिकडं पण जाऊ आपण. आज आपल्याला बहुत पुरसत आहे. तर बघू शकता पूर्ण मंदिर तुटलं, पण देव जे आहे ते आता इथं आहे. इथली कंपनी जी आहे ते पण. I feel nauseous, believe me. Never had a lot of shit come easy. Had to work hard, struggle just to be me. Had to rise up just so they could see me. Did what I had to do just to feed me. And what was left over I put towards my dreaming. But the only thing in life that has meaning are the things you gotta work for, believe me. Take into your hands a plan, your own hands can land your own brand. And damn, I feel like no one takes accountability. They want the credibility, convincingly unwilling to put in the fucking hours it takes to get some power. Don't be fucking sour, take a cold shower. Scream until you're louder, work until you're prouder. And fuck all the doubters, they're just fucking downers. I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm pissed off at these fucking clowns who were all taught they deserve an ounce. It's only worth it if you work for it. It's only worth it if you work for it. I won't stop till they hear me now. I won't stop till I wear the crown.
Go. I'm just telling you to fight for your dreams, but it's not what it seems. Man, it's hard to be seen when everybody wants to be king. Yeah, they all wanna ring, yeah, we all wanna be free. So show me what you got, what you bring, how you fight in the ring, how you take a fucking swing. Do you got heart, are you mean? Got some scars, got some needs, are you willing to go bleed? I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm pissed off at these fucking clowns who were all taught they deserve an ounce. It's only worth it if you work for it. It's only worth it if you work for it. I won't stop till they hear me now. I won't stop till I wear the crown. I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm pissed off at these fucking clowns who were all taught they deserve an ounce. It's only worth it if you work for it. It's only worth it if you work for it. I won't stop till they hear me now. I won't stop till I wear the crown. डाऊन गेला आणि म्हणून इकडं फ्लॅट वगैरे बनणं चालू आहे. तर तिला इकडं ते दाखवलं मी ना, बहुत वेळ दाखवलं असं. तर जाऊ द्या, आपल्या समोरच वाटते इथं हा फ्लॅट. पुन्हा पुष्कळ फ्लॅट जे आहेत तिकडं पण बनले. तर समोर आहे आपल्या वावर. इकडं पुरे पराठे लागून आहे, कापूस झाला सीझन गेलं त्याचा. लोकांना कापसं वेचून विकले पण, आणि यावेळी कापसाले चांगला भाव होता 10,000. असा हरवर्षी राव शेतकऱ्याचा फायदा चांगलाच होईल. आणि आपल्याला दिसत आहे इकडं जोता कन्स्ट्रक्शन जुनंवालं. आणि इथं कोण घर बांधलं होतं का मला याच्याबद्दल काही आयडिया नाही. बहुतेक वावरवाल्याचंच असू शकते. आणि वावराच्या अंदर बी एक जोता आहे, म्हणजे असं कन्स्ट्रक्शन. इथं काही ना काही असन बहुतेक, त्याच्यासाठीच ते बनवलं असन. नंतर माहीत नाही आता काय विषय आहे तर. तर बघू शकता पहिल्याच्या विटा किती मजबूत होत्या. पाहतो बरं आपटून येते, तुटते का तर तुटते वाटते. पुरं वीक होऊन गेल्या तर पुष्कळ दिवसापासून आहे याच्याकरता असं. तर या यूट्यूब व्हिडिओ करताना मी मजाक म्हणजे बहुत चालत आलो. आता मला बहुत दम येत आहे. तो सामान्य तर रेस्ट घेऊन घराकडे जावं लागते. आपल्याला आदत नाही एवढी चालायची. म्हणलं असंच जाऊन थोडा टाईमपास करतो, म्हणलं एंटरटेनमेंट करायची कोशिश करतो. म्हणलं तुम्हाला तर एंटरटेनमेंट आपलाच होऊन गेला इथं आता पूर्ण. घर बी दिसत नाही मला कोणत्या साईडनं आहे. तर असा कट मारून निघाला का असं. बाकी तिकडून चालत आलो होतो दुरून. पोचतो लवकरच घराकडं. ते सापाचे बिडे नाही, जणाची गलतफहमी राहते. हे घर पूर्ण मुंग्यांचे आहे. तर बघू शकता खूप मोठं आपल्याला घर. इकडे पूर्ण यांचा देश दिसत आहे मुंग्यांचा. कमसे कम 50 ते 60 आहे घर आहे, बारीक. एक तास पूर्ण बेडावानी हिंडत गेलो तिकडं. पुरं 1 घंटा लागला आपल्याला. 4 वाजून 30 मिनिट झाले होते. 30 मिनिट आत्ता झाले. आणि निघलो होतो आपण 3 वाजून 39 मिनिटमध्ये. पुरा 1 घंटा आपल्याला लागला जाऊन येण्यासाठी. तुम्ही बघितलं असाल 8 ते 9 मिनिटाची क्लिप किंवा 5 ते 6 मिनिटाची क्लिप. त्याच्या मागं मेहनत 1 घंटा झाला आपला.